कणकवली नगरपंचायत निवडणुकीत 17 नगरसेवकांपैकी 8 नगरसेवक कणकवली शहर विकास आघाडीचे आहेत, तर 9 नगरसेवक भाजपचे आहेत। 17 पैकी 9 नगरसेवक नवीन आहेत, ज्यांना पहिल्यांदाच नगरपंचायतमध्ये कामकाज करण्याची संधी मिळाली आहे। त्यांच्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी। लोकांनी जो विश्वास आम्हाला दिलेला आहे तो आम्ही नक्कीच सार्थकी लावण्याचा प्रयत्न करणार आहोत। आता नवीन चेहऱ्यांना जी संधी मिळाली आहे ते आम्ही आमच्या कामातून आम्ही ओळख निर्माण करू। जास्तीत जास्त प्रश्न मार्गी लावण्याचा मी प्रयत्न करेन। जे 3 वेळा किंवा 4 वेळा निवडून आले नगरसेवक होते त्यांना लोकांनी थांबवलं आणि नवीन चेहऱ्यांना संधी दिली। याचाच अर्थ लोकांना परिवर्तन करायचं होतं आणि ते परिवर्तन नागरिकांनी घडून आणले। जिल्ह्याला मला निवडून दिले आहे त्यांचा मी त्यांना पूर्ण विश्वासात घेऊन त्यांचं काय काम असेल ते मी करणार। ह्या आपापल्या वार्डाचा कसा विकास करतील यावर आम्ही सर्व 9च्या 9 नगरसेवक भर देणार आहोत। कणकवली शहरातील लोकांनी जो विश्वास आम्हाला दिलेला आहे तो आम्ही नक्कीच सार्थकी लावण्याचा प्रयत्न करणार आहोत। 1 नंबर वॉर्डमधनं मला नवीन चेहऱ्याला संधी दिलेली आहे। त्यांचे काही प्रश्न असतील, प्रलंबित प्रश्न असतील, रस्त्याचे असतील किंवा कुठले अन्य प्रश्न असतील ते माझ्या माध्यमातून मी नक्कीच सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे। आणि पालकमंत्री नितेश राणे साहेब, तसेच आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत साहेब व आमचे माजी नगराध्यक्ष समीरजी नलावडे साहेब यांच्या माध्यमातून आम्ही ती सगळी कामं सोडवणार आहोत। पुढे काय करण्याचे ध्येय आहे? नक्कीच 1 नंबर वॉर्डमध्ये तसेच शहरातील काही कामं जी आहेत तीच आम्ही नक्की सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत। तसेच आमचा भारतीय जनता पार्टीचं आता इथे आम्ही कमी पडलो आहोत, 8 वॉर्डमध्ये जर कमी पडलो आहोत तर तिथे भारतीय जनता पक्षाचा वाढवण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करणार आहोत। नमस्कार, मी आर्या औदुंबर राणे, प्रभाग 10ची नगरसेविका। पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांनी मला उमेदवारी करून माझ्यावर जो विश्वास ठेवला तो विश्वास मी त्यांना मिळवून दिला। तसेच रवींद्रजी चव्हाण प्रदेशाध्यक्ष, तसेच माजी नगराध्यक्ष समीरजी नलावडे यांनी मग विश्वास ठेवून माझ्यावरती जी उमेदवारी दिली होती ती मी सर्व पार पाडली आहे। तसेच प्रभाग 10मधील जी काही कामं असतील, आता ड्रेनेज आहे, पब्लिक टॉयलेट आहे, बाकी जी बारीक जी कामं आहेत मतदारांची ती सर्व आता पूर्ण करणार आम्ही। तसेच सर्वजण जे गाईड करतील त्यांच्यानुसार आम्ही सर्व कामं करू। नवीन चेहरा आहे तुमचा, पहिल्यांदाच नगरपंचायत जाणार, काय सांगा? सर्व मतदारांचे पहिले मी आभार मानते। तसेच आत्ता नवीन चेहऱ्यांना जी संधी मिळाली आहे ते आम्ही आमच्या कामातून आम्ही ओळख निर्माण करू, मतदारांना विश्वास संपादन करून देऊ की प्रभाग 10ची नगरसेविका ही आर्या औदुंबर राणे असेल, मी माझ्या कामातून ओळख माझी निर्माण करेन। नमस्कार, मी मनस्वी मिथुन ठाणेकर, प्रभाग क्रमांक 12मधून भाजप या पक्षाने मला इथे संधी दिली। सर्वप्रथम मी आमचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब, प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब आणि आमचे खासदार नारायणजी राणे साहेब, समीर नलावडे साहेब, बंडू हरणे साहेब या सर्वांच्या मदतीने मला ही संधी दिली, त्याबद्दल मी आधी प्रथम त्यांची खूप आभारी आहे। जनतेने आमच्यावरती जो विश्वास दाखवला त्याबद्दल मी जनतेचीही खूप आभारी आहे। मिळालेली संधी आणि या संधीचं मी असं म्हणेन की जनकल्याण जे आहे ते करण्याचा आम्ही प्रयत्न करू। पायाभूत सुविधांवर आम्ही लक्ष देऊ। पायाभूत सुविधा ज्या आहेत त्यांच्यासाठी मी कार्यशील राहीन, तत्पर राहीन। जे काय नगरपंचायतीचं कामकाज असेल, प्रशासकीय कामं असतील ते समजून घेऊन जास्तीत जास्त प्रश्न मार्गी लावण्याचा मी प्रयत्न करेन। आणि आमचा प्रभाग क्रमांक 12 हा बाजारपेठे लगत असल्यामुळं कमर्शियल दृष्टीने तो तसा, औद्योगिक दृष्टीने तसा खूप महत्त्वाचा आहे। मग त्याच्यामध्ये सुद्धा अजून काय जास्त स्थायिक लोकांना जर संधी मिळेल उद्योगधंद्यासाठी तर त्याच्यासाठी मी प्रयत्नशील राहीन। महिला देखील तुम्ही आहात, पहिले महिला राज्य आहे, काय सांगा? आता सुद्धा निश्चितच नगरपंचायतीमध्ये सुद्धा आम्हाला 50% आहे महिला आरक्षण असल्यामुळे महिलांची मेजॉरिटी आहे। महिलांचे जे काही मूलभूत सुविधा असतील, बचत गटाचे त्यांचे जे काही प्रश्न असतील किंवा त्यांच्या सुरक्षिततेसाठी सुद्धा जे काय मला पावलं उचलावी लागतील त्याच्यासाठी मी प्रयत्नशील राहीन। सर्वप्रथम मी माझ्या मतदारांचं धन्यवाद देतो की त्यांनी आज या ठिकाणी मला संधी दिली
आणि त्या संधीचं सोनं मी नक्कीच करेन. त्याचप्रमाणे आमचे 9 नगरसेवक हे तरुण तडफदार आहेत आणि कारण मागचे जे 3 वेळा किंवा 4 वेळा निवडून आलेले नगरसेवक होते त्यांना लोकांनी थांबवलं आहे आणि नवीन चेहऱ्यांना संधी दिलं आहे. याचाच अर्थ लोकांना परिवर्तन करायचं होतं आणि ते परिवर्तन नागरिकांनी घडवून आणलं आहे आणि या परिवर्तनाचा रिझल्ट हा मी येत्या 6 महिन्यात आम्ही कणकवलीकरांना नक्कीच देऊ. आणि जी उमेदीने आम्हाला जे मतदान झालं आणि नवीन चेहऱ्यांना जी संधी दिली त्या संधीमध्ये काम करायची जबाबदारी आणि धडाडी ही आमच्यात आहे आणि ती आम्ही दाखवून देऊ येणाऱ्या नजीकच्या काळामध्ये. बेरोजगारी युवकांमध्ये आहे कणकवलीमध्ये. तसं बघायला गेलं तर ॲडमिशन प्रश्न, इतर बरेच प्रश्न आहेत. काय सांगा? नक्कीच प्रत्येक वेळी काही ना काहीतरी अडचण ही असतेच नागरिकांची आणि त्या म्हणजे ॲडमिशनचं असू दे किंवा बाकीचे दाखले असू दे यासाठी तर आम्ही नक्कीच प्रयत्न करू. म्हणजे त्याचा तर 100% रिझल्ट येईल आणि उमेदीचे जे नवीन तडफदार आमचे तरुण आहेत त्यांना सेल्फ एम्प्लॉयमेंटसाठी किंवा नोकरी निर्माण करण्यासाठी आम्ही नक्कीच त्यांना पाठबळ देऊ आणि त्यांच्यासाठी पूर्ण 100% प्रयत्न करू. मी प्रभाग 8मधला इथलाच रहिवासी असून मी प्रभाग 8 क्रमांकची पूर्ण माहिती घेतली आहे. जिथे काही प्रॉब्लेम आहेत ते मी प्रामुख्याने सोडवणार आहेत. जे गटाराचा प्रॉब्लेम असेल, नळ योजनेचा असेल, लाईटचा असेल, हे प्रामुख्याने मी सोडवणार आहे. जनतेने मला निवडून दिले आहे त्यांना पूर्ण विश्वासात घेऊन त्यांचं काय काम असेल ते मी करणार आहे. जे काही प्रश्न आहेत ते मी सोडवणार. युवा वर्ग आहात तुम्ही, युवक आहात, पहिल्यांदाच संधी मिळाली कामकाज पाहण्याची. काय कामकाज मी संधीचं सोनं करीन आणि सर्व कामं आहे ते मी करून घेईन. काय सांगाल तुम्ही? नवीन चेहरा आहात, जनतेने तुम्हाला नवीन चेहरा म्हणून पहिल्यांदा निवडून दिला. ही नगरपंचायत निवडणूक आम्ही शहर विकास आघाडीच्या माध्यमातून संदेश पारकर यांच्या नेतृत्वाखाली सत्तेधाऱ्यांच्या विरुद्ध, प्रस्थापितांच्या विरुद्ध आम्ही ही लढवली. त्याचा मुख्य उद्देश भयमुक्त आणि भ्रष्टाचारमुक्त कणकवली करणं हे होतं आणि त्या आमच्या नाऱ्याला कणकवलीच्या सुज्ञ आणि स्वाभिमानी जनतेने साथ दिली. त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो आहे. आणि या नगर पंचायतमध्ये आता नवीन चेहरे नगरपंचायतमध्ये जनतेने निवडून दिले आहेत. त्याबद्दल सांगायचं झालं तर जे नवीन चेहरे आहेत ते उच्च शिक्षित आहेत. 9च्या 9 जणं चांगल्या प्रशासनाचा अभ्यास करून ह्या आपापल्या वार्डाचा कसा विकास करतील यावर आम्ही सर्व 9च्या 9 नगरसेवक भर देणार आहोत. कणकवली नगरपंचायत निवडणूक पार पडली. या निवडणुकीमध्ये संदेश पारकर हे नगराध्यक्ष झाले. माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांचा 145 मतांनी त्यांचा पराभव केला. त्याचबरोबर 17ही नगरसेवक निवडून आले जे आहेत त्यामध्ये शहर विकास आघाडीचे जे 8 आहेत आणि भाजपचे 9 आहेत. यामध्ये 9 नगरसेवकांना नवीन संधी मिळाली आहे, नवक्या चेहऱ्यांना संधी मिळाली आहे. त्यामुळे हे 9 नवीन चेहरे यांच्याकडे आता नागरिकांची अपेक्षा वाढलेल्या आहेत. 9 चेहऱ्यांकडे नागरिक आहेत जे म्हणत आहेत की आपल्याकडे ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहे, स्ट्रीट लाईट आहे, त्यानंतर भटके कुत्रे आहेत, तसंच बघायला गेलं तर मोकाट जनावरे आहेत. या सर्वांकडे या नवीन चेहऱ्यांनी लक्ष द्यावं, त्याचे नगरपंचायतीचे कामकाज आहे ते जाणून घ्यावं आणि आमचे प्रश्न सोडवावे अशीच अपेक्षा प्रत्येकजण नागरिक व्यक्त करत. त्यामुळे या नवीन 9 चेहऱ्यांना आता एकंदरीत नागरिकांनी संधी दिली आहे. त्या संधीचं सोनं या नवीन चेहऱ्यांनी करावं.